हरे कृष्ण मंडळी, आज आम्ही निघालो आहोत ठाण्याला. ठाण्यामध्ये नवीन राधाकृष्ण मंदिर झालेलं आहे तिकडे, तर आम्ही दुपारी 3-4 वाजता निघालो, कारण हे मंदिर दुपारचं बंद असतं. म्हणून घरातून आम्ही गाडी घेतली आणि स्टेशनला आलो, डोंबिवली स्टेशनला. तर इथे आम्ही येऊन ब्रिजवरती थांबलो होतो, कारण वरतून ट्रेन दिसतात आणि ऋषीला ट्रेन बघायला खूप आवडतात. इथे आल्याच्यानंतर एवढी गर्मी व्हायला लागली की जो स्कार्फ बांधला त्याच्यामध्ये पूर्ण घाम आला होता, म्हणून मी तो का स्कार्फ सोडला. आणि ही जात आहे मेल ट्रेन. ही मेल ट्रेन गेल्याच्यानंतर येणार होती लोकल, तर मग आम्ही लोकल पकडून ठाण्याला पोहोचलो. आणि ब्रिजवरती गेल्याच्यानंतर तिथेच बस पण लागलेल्या होत्या, पण आम्ही बसने मंदिराकडे गेलो नाही, कारण बसमध्ये आम्हाला उलट्या होतात. तर नंतर आम्ही तिथून आम्ही गेलो रिक्षाने, आणि रिक्षाने जाता जाता आम्हाला दिसली तलावपाली. तलावपाली तर आम्ही 2-3 वेळेस रिक्षामधून बघितली, पण एकदाही तिथे थांबलो नाही. दिसायला तर खूप छान आणि भारी दिसते. नंतर आम्ही पोहोचलो मंदिराच्या गेटवरती. तर गेटवरती खूप मोठी रांग होती, जेंट्स लोकांची एवढी काही रांग नव्हती. तर हे आतमध्ये गेले आणि मी इथं बाहेर रांगेत थांबले, कारण तिथे चेकिंग करून आतमध्ये सोडतात. आणि हा बाजूचा छोटा गेट आहे, तो एक्झिट गेट आहे. आणि आम्ही मध्ये पोहोचलो. मध्ये पोहोचल्यानंतर खूप सुंदर असं मंदिर दिसलं, आणि छोटंसं असं गार्डन पण आहे ह्या साईडला. मंदिराच्या पूर्ण भोवतालून असं गार्डन आहे. आणि ह्या पायऱ्या चढून आम्ही गेलो वरती. आणि ह्या पायऱ्या मंदिर बघून असं वाटतं अयोध्येमध्ये आलो की काय. अयोध्येच्या मंदिरासारखं हे मंदिर आहे, पण छोटं आहे आणि खूप भारी असं वाटतं इथे आल्याच्या नंतर. आणि मंदिराच्या एका बाजूला श्री स्वामी प्रभुपाद यांची मूर्ती आहे. राधा कृष्णांचं दर्शन घेतल्यानं मूर्ती बघून एकदम मंत्रमुग्ध असं झालो. एवढी सुंदर मूर्ती आहे, जसं मंदिर तशीच मूर्ती. मूर्ती बघतान तर काय बघतच राहू वाटत. पूर्ण मंदिरावरती खूप बारीक अशी नक्षी बनवलेली आहे डिझाईन. आणि महाभारतात जेवढ्या काही घटना झालेल्या आहेत त्याचं पण एक कोरीव काम केलेलं आहे. आणि राधाकृष्णाची मूर्ती तर खूपच सुंदर आहे. आणि तिथून मग ह्यांनी पण दर्शन घेतलं ना, आम्ही उतरलो खाली. आणि मंदिराच्या वरतून हे खाली असं गार्डन दिसतं. ऋषी उतरताना तर खाली उतरला, पण त्याला तिथे एक मित्र भेटला जो की त्याच्या एवढंच होता, आणि त्याला तिथेच खेळायचं होतं. बाकी त्याला काही बघायचं नव्हतं, कुठे फिरायचं नव्हतं, काही नाही. तिथून तो निघतच नव्हता. किती वेळेस आम्ही त्याला उचलून नेण्याचा प्रयत्न केला, पण तरी तो आम्ही कुठे जरी गेलो तो परत तिथेच यायचा आणि तेच खेळायचा सारखं सारखं. ते आणि पाठीमागचा जो दिवा आहे तो बघा किती उंच आणि मोठाची मोठा आहे. दिसायला पण भारी दिसतो. संध्याकाळी हे पेटवत असतील बहुतेक, पण आम्ही एवढा वेळ काय तिथे थांबलेलो नाही. परत खाली गार्डन मध्ये आलो आणि संध्याकाळी गार्डन मध्ये पण लाईट पेटवतात तर भारी वाटत होतं. आम्ही जाऊस तर थोडा वेळ झालेला तर लाईट चालू झाले होते. आणि हे गार्डनच्या साईडने आहे, आणि हे साईडने असं दिसतं मंदिर. खूपच भारी असं वाटतं बघायला पण. आणि ही फ्रंट साईड आहे समोरच्या साईडने. आणि आज रविवार असल्यामुळे थोडी गर्दी पण आहे. आणि मंदिरावरती पूर्ण असं नक्षीकाम केलेलं आहे, आणि त्याच्यामध्ये महाभारतात जेवढं काही घडलेल्या घटना आहेत ते त्याच्यावरती एकदम स्पष्टपणे क्लिअर आपल्याला ओळखता येतात असं कोरीव काम केलेलं आहे. तिथलं वातावरण तर एवढं भक्तिमय आहे ना, तिथे मन असं आपलं रमून जातं. आणि आम्ही पण थोडा वेळ तिथे भजन करत बसलो आणि नंतर फिरलो आणि फोटो वगैरे काढले. आणि जो तो इथे फोटो काढत होता प्रत्येक जण फोटोज काढण्यामध्ये बिझी होता. ऋषीला मात्र इथे पण खेळायचं होतं, त्याला उचलून घेऊन जावं लागत होतं. आणि
आणि मराठी वर्षाचा शेवटचा दिवस, त्याच्यासाठी आम्ही इकडे आलेलो राधाराणी आणि श्रीकृष्ण यांचं दर्शन घेण्यासाठी. तुम्हाला पण इथे यायचं असेल तर तुम्ही सकाळच्या वेळेत या, संध्याकाळच्या वेळेत इथे खूप गर्दी होते आणि संडेला तर खूपच गर्दी असते.